नमस्कार, मी प्रांजली विजन गव्हर्नमेंट जॉब या आपल्या एज्युकेशनल चॅनलवरती आपणा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते। आजचं जे आपलं लेक्चर आहे ते आहे जानेवारी महिन्याच्या डेली क्विजचं पहिलं लेक्चर आणि आपण बघणार आहोत 1 जानेवारी आणि 2 जानेवारी या 2 दिवसाचे महत्त्वाचे करंट अफेअर्स। या लेक्चरची PDF तुम्हाला मिळेल विजन गव्हर्नमेंट जॉब या आमच्या ऑफिशियल टेलिग्राम चॅनलवरती आणि सध्या विजन स्टडीवरती कंबाइंड ॲडमिशन्स या ओपन आहेत। जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर शक्य तेवढ्या लवकर या बॅचमध्ये तुम्ही प्रवेश घेऊ शकता। या बॅचमध्ये तुम्हाला मिळेल 200 पेक्षा जास्त व्हिडिओ लेक्चर्स, जास्त फुल लेंथ टेस्ट आणि इतरही। डिटेल माहितीसाठी तुम्ही www.visionstudy.in ला विजिट करू शकता। तर आता आपण आपल्या लेक्चरकडे वळूया। अविधान आहे खेलो इंडिया यूथ गेम्स 2020 चे आयोजन दिल्लीमध्ये करण्यात येणार आहे। ब विधान आहे खेलो इंडिया यूथ गेम्स 2020 ची ही 3री एडिशन असणार आहे। बिनचूक विधान किंवा विधाने ओळखा। तर जे स्टेटमेंट आहे ते चुकीचं आहे, कारण खेलो इंडिया यूथ गेम्स 2020 चे आयोजन हे आसाममध्ये करण्यात येणार आहे, आसाममधील गुवाहाटीमध्ये। तर वाला स्टेटमेंट चुकीचं आहे। 10 जानेवारीपासून ते 22 जानेवारीपर्यंत हे गेम्स खेळले जातील। तर तुम्ही लक्षात ठेवा, खेलो इंडिया यूथ गेम्स 2020 चे आयोजन करण्यात येणार आहे आसाममध्ये। आता ब जे विधान आहे की खेलो इंडिया यूथ गेम्स 2020 ची 3री एडिशन असणार आहे। तर ब विधान हे बरोबर आहे, त्याच्यामुळे विधान ब हे आपलं आन्सर राहील। ओके, तर खेलो इंडिया यूथ गेम्स 2020 चे आयोजन होणार आहे गुवाहाटीमध्ये आणि ही एडिशन आहे 3री। तर लक्षात ठेवा तुम्ही, पहिली एडिशन झाली होती 2018 मध्ये। ओके, पहिल्यांदा खेळण्यात आले होते 2018 मध्ये आणि त्याचं आयोजन करण्यात आलं होतं दिल्लीला। विनरमध्ये पहिल्या नंबरवरती होता हरियाणा, म्हणजे पदक तालिकेमध्ये पहिल्या नंबरवरती होता हरियाणा। सेकंड नंबरवरती होता आपला महाराष्ट्र आणि थर्ड नंबरवरती दिल्ली। आणि 2019ला जी एडिशन होती ती होती 2री। आयोजन करण्यात आलं होतं पुण्याला आणि विनर म्हणजे पदक तालिकेमध्ये आपला महाराष्ट्र 1 नंबरवरती होता, सेकंड नंबरवरती हरियाणा आणि थर्ड नंबरवरती दिल्ली। तर लक्षात ठेवा तुम्ही खेलो इंडिया यूथ गेम्सबद्दल हे सगळे महत्त्वाचे पॉईंट्स। आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू। नुकतेच रेल्वेनी RPF म्हणजेच रेल्वे प्रोटेक्शन फोर्सचे नाव बदलून डॅश हे करण्यात आले। तर RPF म्हणजेच रेल्वे प्रोटेक्शन फोर्स आता त्याचं नाव झालेलं आहे इंडियन रेल्वे प्रोटेक्शन फोर्स सर्व्हिस। तर आधी होतं रेल्वे प्रोटेक्शन फोर्स, आता करण्यात आलेलं आहे इंडियन रेल्वे प्रोटेक्शन फोर्स सर्व्हिस। तर लक्षात ठेवा तुम्ही। ओके, मी परत एकदा रिपीट करून सांगते। आधी होतं रेल्वे प्रोटेक्शन फोर्स, आता झालेलं आहे इंडियन रेल्वे प्रोटेक्शन फोर्स सर्व्हिस। पुढला क्वेश्चनसुद्धा एक चेंजवालाच आहे, नेम चेंजवाला। तर बघू आपण तो क्वेश्चन। नुकताच दिल्ली सरकारने प्रगती मेट्रो स्टेशनचे नाव बदलून डॅश मेट्रो स्टेशन करण्याचा निर्णय घेतला आहे। तर प्रगती मेट्रो स्टेशन आता त्याचं नाव बदलून होणार आहे सुप्रीम कोर्ट मेट्रो स्टेशन। तर प्रगती मेट्रो स्टेशन याचं नाव बदलून होणार आहे सुप्रीम कोर्ट मेट्रो स्टेशन। जे आपल्या दिल्लीचे उपमुख्यमंत्री आहे मनीष सिसोदिया यांनी या संबंधीची घोषणा जाहीर केली। आता तुम्ही लक्षात ठेवा, प्रगती मेट्रो स्टेशनचं नाव बदलून होणार आहे सुप्रीम कोर्ट मेट्रो स्टेशन। त्यानंतरचा पुढला क्वेश्चन आपण बघू। नुकतेच RBIने दृष्टिहीनांना चलनी नोटा ओळखण्यास मदत होण्यासाठी खालीलपैकी कोणते मोबाईल ॲप लॉन्च केले? तर याचा आन्सर आहे मनी। ओके, तर मनीचा एक लॉंग फॉर्म आहे, तो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, तो आहे मोबाईल एडेड नोट आयडेंटिफायर। तर लक्षात ठेवा तुम्ही, मोबाईल एडेड नोट आयडेंटिफायर इझी आहे लक्षात ठेवायला। तर नुकतंच RBIने दृष्टिहीनांना चलनी नोटा ओळखण्यास मदत होण्यासाठी मनी मोबाईल ॲप लॉन्च केले आणि मनीचा जो लॉंग फॉर्म आहे तो होतो मोबाईल एडेड नोट आयडेंटिफायर, लक्षात राहील। आता नेक्स्ट बघू। नुकतेच कोणत्या राज्याने 2020 पासून महिन्याच्या पहिल्या दिवशी नो व्हेकल डे साजरा करण्याची घोषणा केली? तर याचा आन्सर आहे राजस्थान। तर राजस्थान राज्याने 2020 पासून महिन्याच्या पहिल्या दिवशी नो व्हेकल डे साजरा करण्याची घोषणा केली। का बरं केली? कारण त्यांनी रिझन दिलं सडक सुरक्षा आणि जे प्रदूषण खूप जास्त वाढत आहे तर ते नियंत्रणात आणण्यासाठी महिन्याच्या पहिल्या दिवशी नो व्हेकल डे साजरा करण्याची जी घोषणा आहे ती केली आहे राजस्थान राज्याने। तर लक्षात ठेवा तुम्ही,
राजस्थानची जी राजधानी आहे ती आहे जयपूर, जिला 2019मध्ये वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये तिचा समावेश झाला. CM आहे तिथले अशोक गेहलोतजी आणि गव्हर्नर आहेत कलराज मिश्राजी. तर हे सगळे पॉईंट लक्षात असू द्या. ओके, पुढला क्वेश्चन बघू. ड्रीम्स ऑफ ए बिलियन इंडिया अँड ऑलिम्पिक गेम्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचा आन्सर आहे बोरिया मुजुमदार. तर ड्रीम्स ऑफ ए बिलियन इंडिया अँड ऑलिम्पिक गेम्स या पुस्तकाचे लेखक आहेत बोरिया मुजुमदार आणि नलीन मेहता. आपल्याला जे ऑप्शनमध्ये बोरिया मुजुमदार दिलं होतं म्हणून बोरिया मुजुमदार हे आपलं आन्सर आहे. ओके, तर टोकियो जी ऑलिम्पिक आहे 2020मधली, तर ती होणार आहे 24 जुलै ते 9 ऑगस्ट. तर या दरम्यान ती खेळली जाईल. आणि या पुस्तकामध्ये सुद्धा ऑलिम्पिकची जर्नी सांगण्यात आली आहे आपल्या इंडियाची. तर लक्षात ठेवा तुम्ही हे पुस्तक ड्रीम्स ऑफ ए बिलियन इंडिया अँड ऑलिम्पिक गेम्स याचे लेखक आहेत बोरिया मुजुमदार आणि नलीन मेहता. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघू आता. गगनयान मोहिमेविषयी खालील असत्य विधान किंवा विधाने विचारात घ्या. तर अविधान आहे गगनयान मोहिमेद्वारे भारत पहिल्यांदा आपला अंतराळवीर अवकाशात पाठविणार आहे. ब विधान आहे गगनयान मोहिमेसाठी प्रशिक्षण घेण्यासाठी 4 अंतराळवीरांची निवड करण्यात आली असून ज्यामध्ये एका महिला अंतराळवीराचा समावेश असल्याची घोषणा नुकतीच इस्रोचे अध्यक्ष के सिवन सर यांनी केली. तर जे विधान आहे ते अगदी बरोबर आहे की गगनयान मोहिमेद्वारे भारत पहिल्यांदा आपला अंतराळवीर अवकाशात पाठवणार आहे. या मोहिमेअंतर्गत अंतराळवीरांना 7 दिवसासाठी अंतराळ पाठविण्यात येणार आहे. तर अविधान हे बरोबर आहे. आता ब जे विधान आहे की गगनयान मोहिमेसाठी प्रशिक्षण घेण्यासाठी 4 अंतराळवीरांची निवड करण्यात आली असून ज्यामध्ये एका महिला अंतराळवीराचा समावेश असल्याची घोषणा नुकतीच इस्रोचे जे अध्यक्ष आहे के सिवन यांनी केली. तर अर्ध हे स्टेटमेंट बरोबर आहे की प्रशिक्षण घेण्यासाठी 4 अंतराळवीरांची निवड करण्यात आली आहे, पण त्यामध्ये एकही महिला अंतराळवीराचा समावेश नाही आहे. तर हा एक पॉईंट तुम्ही लक्षात असू द्या. ओके, तर ब विधान हे चुकीचं आहे. आता हे जे 4 अंतराळवीर यांची जी निवड केली आहे ना, तर या 4ही जणांना रशियामध्ये प्रशिक्षणासाठी पाठविण्यात येणार आहे. अविधान बरोबर आहे. ब विधान हे चुकीचं आहे. आपल्याला विचारलं होतं असत्य विधान, त्याच्यामुळे ब विधान म्हणजे विधान ब हे आपलं आन्सर आहे. ओके, तर ही जी मोहीम आहे गगनयान मोहीम याची घोषणा केली होती आपल्या नरेंद्र मोदींनी मागल्या वर्षी स्वातंत्र्य दिनानिमित्त लाल किल्ल्यावरून. आणि या मोहिमेअंतर्गत अंतराळवीरांना 7 दिवसांसाठी अंतराळामध्ये पाठविण्यात येणार आहे. ओके, 2022पर्यंत त्यांना अंतराळामध्ये पाठविण्याचा इस्रोचा हा निर्धार आहे. तर हे काही पॉईंट्स तुम्ही लक्षात ठेवा. ओके, तर मी पटकन एकदा रिवाईज करून सांगते. गगनयान मोहीम याची घोषणा केली होती नरेंद्र मोदींनी मागल्या वर्षी स्वातंत्र्य दिनानिमित्त लाल किल्ल्यावरून. या मोहिमेअंतर्गत अंतराळवीरांना 7 दिवसांसाठी अंतराळामध्ये पाठविण्यात येईल आणि 2022पर्यंत म्हणजे गगनयान 2022पर्यंत अंतराळात पाठविण्याचा इस्रोचा निर्धार आहे. ओके, आणि आता नुकतेच या मोहिमेसाठी प्रशिक्षणासाठी 4 अंतराळवीरांची निवड केली. त्यांना रशियामध्ये पाठविण्यात येईल आणि त्याच्यामध्ये एकाही महिला अंतराळवीराचा समावेश नाही आहे. ओके, तर लक्षात ठेवा तुम्ही. पुढला क्वेश्चन आपण बघू. नुकतीच वेगवान गोलंदाज पीटर सिडल यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. ते खालीलपैकी कोणत्या देशाचे आहेत? तर याचा आन्सर आहे ऑस्ट्रेलिया. तर पीटर सिडल हे ऑस्ट्रेलियाचे आहेत. तर सहसा आपल्याला क्रिकेटबद्दल माहिती असतंच. आता पुढला जो क्वेश्चन आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तर पुढला क्वेश्चन आहे सुनीता लक्रा या खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर सुनीता लक्रा या ज्या खेळाडू आहेत त्या आहे हॉकी खेळाशी संबंधित. तर क्रिकेटबद्दल आपल्याला माहिती असतं सहसा, हॉकीबद्दल माहिती नसतं. तर तुम्ही हे विशेष करून लक्षात ठेवा की सुनीता लक्रा या खेळाडू संबंधित आहेत हॉकी खेळाशी. हा क्वेश्चन इन्क्लूड केला कारण की यांनी नुकतीच आंतरराष्ट्रीय हॉकीमधून निवृत्ती जाहीर केली इंजुरीमुळे. ओके, तर लक्षात ठेवा तुम्ही सुनीता लक्रा या आहेत हॉकी खेळाशी संबंधित. आता पुढला एक क्वेश्चन बघू. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्याविषयी खालील विधान किंवा विधाने विचारात घ्या. अविधान आहे त्यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशन सोसायटी ऑफ इंडियाची स्थापना केली होती. ब विधान आहे
माझ्या आठवणी व अनुभव हे त्यांचे आत्मचरित्र आहे. तर जे विधान आहे की महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस क्लासेस मिशन सोसायटी ऑफ इंडियाची स्थापना केली होती. तर विधान हे बरोबर आहे. अस्पृश्यांच्या सर्वांगीण विकासासाठी 1906 मध्ये साल लक्षात ठेवू शकता, 1906 मध्ये त्यांनी डिप्रेस क्लासेस मिशन सोसायटी ऑफ इंडियाची स्थापना केली होती. ओके. त्यानंतर जे विधान आहे की माझ्या आठवणी व अनुभव हे त्यांचे आत्मचरित्र आहे. तर विधानसुद्धा बरोबर आहे. तर दोन्ही बरोबर आहे, आपला आन्सर आहे. तर 2 जानेवारीला असते आपल्या महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांची पुण्यतिथी. ओके. तर कर्नाटक राज्यामधील जमखिंडी गावामध्ये त्यांचा जन्म झाला होता आणि त्यांनी लिहिलेलं आहे जे पुस्तक ते आहे भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न. तर भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हे आपल्या महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी लिहिलेलं आहे. तर हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. तसंच महर्षी शिंदे खूप महत्त्वाचे समाजसुधारक आहेत. तर तुम्ही आजच त्यांच्याविषयीच्या तुमच्या ज्या नोट्स असतील, म्हणजे समाज सुधारकांच्या तुमच्या ज्या नोट्स असतील त्या तुम्ही रिवाईज करा. आता जो पुढला क्वेश्चन आहे तो तुमच्यासाठी होमवर्क आहे. तर योग्य जोड्या तुम्हाला तिथे लावायच्या आहे. तर तुम्ही काय करा, व्हिडिओला पॉज करा, काळजीपूर्वक तो क्वेश्चन रीड करा आणि ॲन्सर कमेंट करा. ओके. तर तुम्हाला ॲन्सर कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर असेच जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही विजन स्टडीच्या टेस्ट सिरीज जॉईन करू शकता, ज्यामुळे तुमचा जास्तीत जास्त सराव होईल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जॉईन करू शकता, एकतर विषयानुसार किंवा मग कंबाईन सब्जेक्टसाठी. तर आता इथे आपण थांबूया. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद. आता VISIONSTUDY.in मुळे अगदी माफक दरात MPSCचा अभ्यास करणे शक्य झाले आहे. मी ॲडमिशन घेतले, तुम्हीही घ्या. अधिक माहितीसाठी VISIONSTUDY.in च्या संकेतस्थळावर भेट द्या. प्लीज विजिट VISIONSTUDY.in.